नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह बातमीपत्रात आपलं स्वागत। सुरुवात करूया हेडलाईन्सना। सिंधुदुर्गात केमिस्ट ड्रगिस्ट असोसिएशनचा भव्य मोर्चा, मेडिकल कडेकोट बंद। सिंधुदुर्ग शिक्षण क्षेत्रात खळबळ, गुरुजींनीच सोडवला पेपर। आणि सिंधुदुर्ग तळाशी उभारलं जाणार आर्टिफिशियल रीफ अंडर वॉटर म्युझियम। आता पाहूया सविस्तर बातम्या। सुपर बाजार कोऑपरेटिव्ह कणकवली सिंधुदुर्ग जिल्ह्यातील एकमेव वातानुकूलित सुपर बाजार। पत्ता सुपर बाजार, मुंबई गोवा हायवे, SM हायस्कूल समोर, कणकवली। आपल्या अतूट विश्वासामुळेच आम्ही 25व्या वर्षात पदार्पण करतोय। आंबा काजू शेतकरी उत्पादक संघटनेचे अध्यक्ष आनंद उर्फ काका ढोके यांचा बागायतदार आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर संतापाचा कडेलोट झालेला पत्रकार परिषदेत पाहायला मिळाला। त्यांनी नेमका कोणता आणि काय इशारा दिलाय पाहूया। गेल्या 15 तारखेला म्हणजे मे महिन्याच्या 15 तारखेला आम्ही मुंबई येथे मोर्चा काढला होता। गिरगाव चौकात इथे वर्षा निवासस्थान असा तो मोर्चाचं आयोजन होतं। परंतु या सरकारने बळजबरीने लाठीचार्ज करा किंवा विचारून कोकणातून आलाय, रत्नागिरीवरून आलाय, सिंधुदुर्गातून आलाय, अशा ते आंदोलन मोडीच लागले। त्याच्यानंतर काही जणांवरती केसेस देखील झाल्या। पण त्या आंदोलनाचा निषेध म्हणून, त्या जे आमचं आंदोलन बळजबरीने चिरडलं गेलं त्याचा निषेध म्हणून 16 तारखेला संध्याकाळी जामसंडा येथे मुख्यमंत्र्यांचा पुतळ्याचं दहन केलं गेलं। आणि त्याच्या मागचा एकच उद्देश होता की ज्या आमच्या भावना होत्या, मुंबईला गेल्यानंतर ज्या आम्ही मुद्दे मांडण्यासाठी मुख्यमंत्री साहेबांना भेटणार होतो, त्या ठिकाणी आम्हाला कोणत्याही पद्धतीचा प्रतिसाद मिळाला नाही। आणि ती जी भावना होती शेतकऱ्याची, त्या भावनेच्या भरात आम्ही हे केलं, पुतळा दहन झालं। त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी 1-2 दिवसात सत्तेत असणाऱ्या काही लोकांनी पत्रकार परिषद घेऊन हे शेतकऱ्याचं आंदोलन नसून हा स्टंट आहे, हा काँग्रेसचा उल्लेखलेला किंवा उभाटा गटाचा स्टंट आहे, हे असं बोलून शेतकऱ्यांची अक्षरशः थट्टा केली। मी त्यांना सांगू इच्छितो की तुम्ही त्या पत्रकार परिषदेमध्ये हेच देखील बोलला होता, बीजेपी पक्ष हा संघर्षातून किंवा आम्ही कार्यकर्ते संघर्षातून आज इथपर्यंत पोहोचलो। अरे तुम्ही कधीचा संघर्ष केलाय? म्हणजे तुमच्या संघर्षाची तारीख साल तरी तेवढं तरी सांगा ना। कारण तुम्ही 2014 नंतर आयत्या खुर्चीवर बसण्यासाठी आलेले लोक। ज्यावेळी नितीन गडकरी साहेब राष्ट्रीय अध्यक्ष होते त्यावेळी आम्ही तर संघाचा स्वयंसेवक आहे, मी होतो संघात, लहानपणापासून संघाच्या शाखेत गेलेला पोरगा मी आहे। त्याच्यामुळे तुम्ही संघर्षाची भाषा आम्हाला शिकवू नका। संघर्ष कोणी केला असेल देवगडला तर स्वर्गीय आप्पासाहेब गोपटे माजी आमदार, त्यांनी केला संघर्ष। सुधीर जोशी याने संघर्ष केला। त्याच्यानंतर माधव भंडारी, निशिकांत साटम असतील, सदा ओगले असतील, या लोकांचा जो संघर्ष आहे त्याच्यातून ही बीजेपी घडलेली आहे। आणि हा खरा तर बालेकिल्ला आहे RSSचा। त्यामुळे तुम्ही 2014 साली येऊन तुम्ही जर आम्हाला सांगत असाल तर की आम्ही संघर्षातून पुढे आलो, तर नाही, तुम्ही फक्त जिल्हा परिषद किंवा इतर गोष्टींसाठी तुमच्या पोळ्या भाजायला बघताय, बाकी तुम्हाला काही शेतकऱ्यांचं पडलं नाही। मला राजकीय बोलण्याची खरंच इच्छा नव्हती, परंतु तुम्ही या शेतकऱ्यांच्या आंदोलनाला राजकीय स्वरूप देण्याचा प्रयत्न करत आहात। त्याच्यामुळे या कुठल्या तरी राजकीय गोष्टी बोलण्याची वेळ येते। त्यामुळे तुम्ही सुद्धा असं लक्षात ठेवा, याच्यानंतर तुम्ही जे सांगितलंय की तुम्ही असं जर काही प्रतिक्रिया दिला तर आम्ही असं करू, तर तुम्हाला केव्हाही तुम्ही सांगा, तुम्हाला चोख उत्तर शेतकरी देतील। गावोगावी फिरतो आहोत, त्या गावोगावी आम्हाला अक्षरशः शेतकरी सांगतायत, म्हणजे खूप गाव, वाडाकर बीचच्या पलीकडची जी बरीचशी गाव आहेत, हजारो शेतकरी आहेत की ज्यांना आम्ही संपर्क केला। त्यांची व्यथा जर तुम्ही समजून घेतलात ना, तर आज ही जी पत्रकार परिषद घेऊन वायफळ जे तुम्ही वक्तव्य करताय, राजकीय स्वरूप देताय त्याला, ते तुम्ही दिलं नसतं। त्यामुळे याच्यानंतर बोलताना तुम्ही पूर्णतः विचार करा। आणि राहिला सवाल धमकीचा, तर तुम्ही ज्या पद्धतीत तुम्हाला भाषा जर समजत असेल, म्हणजे तुम्ही जर आम्हाला ज्या पद्धतीत भाषेचा उपयोग कराल त्याच पद्धतीत शेतकरी म्हणून आम्ही तुम्हाला उत्तर देऊ। आणि याच्यानंतर राजकीय उत्तर देण्यासाठी आम्ही तुमचे बांधील नव्हे, सर्व शेतकऱ्यांना माहिती आहे तुमची संघर्ष कधीचा आहे आणि तुम्ही आता तुमच्या स्वार्थाने तिकडे आहात। दुसरी गोष्ट, तुम्ही जी पत्रकार परिषद घेतला, एवढं एक काम करा, त्या चॅनलवरच्या त्या बातमी बघा आणि त्याच्यामध्ये ज्या कमेंट्स आल्या त्या खरंच बघा, म्हणजे तुमची लायकी काय। तुम्ही लायकी काढण्याचा विषय एवढ्यासाठी की तुम्ही शेतकऱ्यांच्या आंदोलनाला ज्या पद्धतीत
शब्दप्रयोग वापरलाय की हे शेतकऱ्यांचं आंदोलन नाहीये, उभाटा गटाचं आणि काँग्रेसचं आहे, त्याच्यामुळे हा लाईटली हा शब्द वापरावा लागतोय. त्यामुळे परत अशा पद्धतीची चुकून सुद्धा शेतकऱ्यांच्या आंदोलनाच्या बाबतीत स्टेटमेंट करू नये एवढंच. आता तुमची आवडती सुझुकी दुचाकी घरी आणणं झालं अधिक सोपं. सिंधुदुर्गचे अधिकृत विक्रेते श्री विनायक व्हील्स घेऊन आले आहेत खास ऑफर्सची मेजवानी. मग वाट कसली बघताय? आजच आपल्या स्वप्नातील राईड बुक करा. पत्ता प्लॉट नंबर 92 MIDC तालुका कुडाळ जिल्हा सिंधुदुर्ग. मुंबई इथं झालेल्या शेतकरी मोर्चासाठी सर्वच राजकीय नेत्यांचा पाठिंबा मागितला, भेटी घेतल्या. भाजपच्या रवींद्र चव्हाण यांची देखील भेट मागितली होती, पण त्यांनी दिली नाही. सुरुवातीपासूनच जसजसे शेतकरी आंदोलनाला उग्र स्वरूप येऊ लागलं तेव्हा तुम्ही 700 जणांना नोटिसा काढल्या. शेतकरी हा आतंकवादी आहे का, असा प्रश्न आंबा काजू शेतकरी उत्पादक संघटनेचे पदाधिकारी गणेश गावकर यांनी देवगड येथील पत्रकार परिषदेत उपस्थित केला. 3.5 महिने शेतकऱ्यांच्या या अन्यायाविरुद्ध किंवा शेतकरी जो या संकटात सापडले त्याच्या विरुद्ध जे काही शेतकऱ्यांचं आंदोलन आंबा बागायतदार व्यापारी व बागायतदार संघ यांच्या वतीनं चालू आहे. आणि या संघर्षात सर्वच पक्षीय लोक या ठिकाणी या जिल्हा अध्यक्षांनी किंवा विविध पक्षांनी या आंदोलनाला पाठिंबा दिला. खरं तर कालची जी पत्रकार परिषद झाली त्यात सन्माननीय माजी आमदार अजित गोगटे यांनी जी भाषा वापरली ती खरं तर शेतकऱ्यांना कुठेतरी डिवचण्याचा प्रयत्न अजित गोगटे साहेबांनी केला असं या ठिकाणी आम्हाला नमूद करावं असं वाटतं. खरं तर अजित गोगट्यांच्या तोंडून ही भाषा शोभत नाही त्यांना. हे माजी आमदार आहेत, शिवाय प्युअर भाजपचे भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते आहेत, RSS चे कार्यकर्ते आहेत. कुठेतरी RSS ची विचारधारा त्यांच्यापासून लांब झाली आहे की काय असा प्रश्न या ठिकाणी उपस्थित होतो. सर्वप्रथम अजित गोगटे साहेबांनी आंदोलनाच्या पहिल्या दिवसापासून आंदोलनाच्या पहिल्या मेळाव्यापासून या शेतकऱ्यांच्या आंदोलनाला विरोध केला. खरं तर त्यांनी आम्हाला असं सांगितलं होतं की तुम्ही पालकमंत्र्यांना विश्वासात घेऊन हे आंदोलन करा. तुम्हाला कुठे यातनं पालकमंत्र्यांना बरोबर घेतलात नाही तर तुमच्या आंदोलनाला यश येणार नाही. माझं म्हणणं आहे की हे जर आंदोलन राजकीय होतं तर जो रस्ता मोर्चा झाला त्या मोर्चात पालकमंत्र्यांनी येऊन आश्वासन दिलं, आणि जर तो विरोधी पक्षाचा मोर्चा होता, जर उरलेल्या सुरलेल्या काँग्रेसच्या उभाटा शिवसेनेच्या लोकांचं आंदोलन होतं तर त्या ठिकाणी पालकमंत्री त्या ठिकाणी उपस्थित का राहिले? पालकमंत्री उपस्थित राहिले, त्यांनी सांगितलं की शेतकऱ्याला मी रस्त्यावर उतरायला देणार नाही. रस्त्यावर मी शेतकऱ्यांच्या बाजूने ठामपणे शेतकऱ्यांना जो मोबदला पाहिजे तो मिळवून देण्यासाठी मी कटिबद्ध आहे. तरी ही 220 रुपयाची नुकसान भरपाई शेतकऱ्यांना प्रति कलम दिली ती त्यांना मान्य आहे का? भारतीय जनता पार्टीला मान्य आहे का? ती मान्य असेल तर त्यांनी तसा प्रकारचा शेतकऱ्यांचा एखादा मेळावा घ्यावा. शेतकरी तुमच्या पाठीशी किती आहेत हे आता आम्हाला बघायचं आहे. तुम्ही वारंवार शेतकऱ्यांना तुम्ही भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून खिजवण्याचा प्रयत्न करताय. हा प्रयत्न तुम्हाला कुठेतरी नियती तुम्हाला प्रत्येक ठिकाणी याचं उत्तर नियती देईल, शेतकऱ्यांना द्यायची गरज नाही. खरं तर सन्माननीय माजी आमदार स्वर्गीय आप्पासाहेब गोगटे हे आंबा बागायतदारांच्या पाठीशी ठामपणे उभे होते. आपल्या सगळ्या पत्रकार बंधूंना देखील माहिती आहे आंबा उत्पादकांसाठी आप्पा गोगटेंनी केवढा मोठा लढा त्या ठिकाणी केलेला आहे. वारंवार त्यांनी आंबा उत्पादक शेतकऱ्यांच्या पाठीशी ते उभे राहिलेले आहेत. आणि त्याच आप्पा गोगटेंचे वंशज म्हणून तुम्ही या ठिकाणी पुन्हा एकदा आमदार झाला, त्यांच्या जीवावर आमदार झाला, त्यांनी जे काम केलं त्याच्या जीवावर आमदार झाला, आणि त्यांचे विचार तुम्ही बाजूला ठेवून त्यांचे विचार दावणीला बांधून तुम्ही फक्त आणि फक्त राजकीय भाषा जर करत असाल तर ती योग्य नाही. त्याचा जाहीर निषेध या ठिकाणी आमच्या या आंबा बागायतदार संघटनेच्या वतीनं करू. खरं तर एखादा आंदोलन म्हटल्यानंतर त्याला राजकीय पाठिंबा हा मिळतोच. याचं एक उत्तम उदाहरण सांगतो. महाविकास आघाडीची सत्ता असताना एसटीचं जे आंदोलन चालू होतं त्यात गोपीचंद पडळकर कोण होते? तुमचेच होते ना. सदावर्ते कोण आहे? कोणाच्या आडून काम करतो हे जग जाहीर आहे. त्याच्यामुळे कुठलंही आंदोलन करताना राजकीय किंवा विरोधी पक्षाचा पाठिंबा त्या आंदोलनाला असतो, आणि तो पाठिंबा मागण्यासाठीच आम्ही त्यांच्याकडे गेलो होतो. आणि त्यांनी तो पाठिंबा दिल्याबद्दल त्या सर्व राजकीय पक्षांचा आम्ही त्यांना धन्यवाद देतो. खरं तर हा पाठिंबा मागण्यासाठी सन्माननीय राजू शेट्टींच्या नेतृत्वाखाली आम्ही भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष रवी चव्हाण यांचीही भेट मागितली होती, परंतु त्यांनी ती वेळ दिली नाही. ते सुद्धा आमच्या आंदोलनात सहभागी झाले असते. ते कोकणात नेतृत्व करतात, कोकणातले आहेत. त्यांनी जर या आंदोलनात सहभाग घेतला असता तेही आम्हाला आवडलं असतं. आज तुम्ही शक्तीपीठ महामार्गाचं आंदोलन बघा ना.
त्या आंदोलनात सर्व पक्षीय लोक सामील झाले. म्हणजे उगाचच फक्त एखाद्या आंदोलनाला बदनाम करायचं म्हणून जर तुम्ही त्याला राजकीय वळण देत असाल तर ते ठाम चुकीचं आहे आणि याचा आम्ही जाहीर निषेध करतो. त्या तुमच्या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून मी शेतकऱ्यांना देखील आवाहन करतो की हे आंबा काजू उत्पादकांचं जे आंदोलन आहे हे इतिहासपूर्ण आंदोलन आपण या ठिकाणी केलेलं आहे. आपण बघितलं असाल की काही लोकांनी टीका केली. कालच्या पत्रकार परिषदेत त्यांनी एक शंका उपस्थित केली की आंदोलनाला वाढता पाठिंबा होता पण तो पाठिंबा अचानक कमी होत चालला. शेवटचा जो मेळावा राजू शेट्टींचा इथे झाला त्याला उपस्थिती कमी होती. त्याच्या मागे कारण हीच आहे की उरलेला सुरलेला जो आंबा शेतकऱ्यांकडे होता तो कुठेतरी ताब्यात घेऊन त्याच्यातनं काही जे आर्थिक उत्पन्न जे मिळणार आहे ते ताब्यात घेतलं पाहिजे म्हणून त्या आंदोलनाला शेतकरी कमी उपस्थित राहिले. आणि मुंबईतल्या आंदोलनाला जर तुम्ही म्हणत असाल उपस्थिती नव्हती, पाठ फिरवली असती तर तुम्ही तुमच्या मुख्यमंत्र्यांना आणि गृहमंत्र्यांना प्रश्न विचारा की तुम्ही वाशी टोल नाक्यापासून ठाण्यापासून ते अगदी गिरगाव चौपाटीपर्यंत नाकाबंदी करून MS-07 MS-08च्या गाड्या बाजूला का काढत होतात? आझाद मैदानावर 1,500 ते 2,000 शेतकरी त्या ठिकाणी उपस्थित होते. हे जरी मीडियाला दाखवता आले नसतील तरी हे सत्य आहे आणि ह्याची प्रचिती तुम्हाला येणाऱ्या तुमच्या राजकीय वाटचालीमध्ये तुम्हाला दिसल्याशिवाय राहणार नाही. जसं आमच्या काकांनी सांगितलं, सन्माननीय अध्यक्षांनी सांगितलं की तुम्ही जी पत्रकार परिषद घेतलं आणि त्यानंतर पत्रकार परिषद घेतल्यानंतर ज्या तुमच्या खालच्या कमेंट आहेत त्या एकदा त्याची प्रिंट काढा, वाचा आणि त्याचं आत्मपरीक्षण करा. तेव्हा तुमच्या लक्षात येईल शेतकरी किती चिडलेला आहे तो. आणि हे आंदोलन आता इथेच थांबणार नाहीये. तुम्ही किती जेव्हा आम्ही सुरुवातीचं आंदोलन केलं, रस्ता रोको करायचं ठरवलं, जसं जसं आंदोलनाला उग्र स्थिती यायला लागली तेव्हा तुम्ही 700 लोकांना नोटिसा काढल्यात. अरे शेतकरी का आतंकवादी आहे का? जर तुम्ही एखाद्या आतंकवाद्यासारखी ट्रीटमेंट जर शेतकऱ्याला देत असाल तर ती ठाम चुकीची आहे. खरं तर पहिल्या आमच्या मेळाव्यात सगळ्याच राजकीय नेत्यांना आम्ही उपस्थित केलं होतं. त्यात ज्या पत्रकार परिषद संदीप साटम तुम्ही ज्या पत्रकार परिषदेतून आम्हाला डिवचण्याचा प्रयत्न करताय त्या व्यासपीठावर तुम्ही देखील भाषण केलं. परंतु त्या व्यासपीठावर पण तुम्ही राजकीय भाषा करत असल्यामुळे शेतकऱ्यांनी तुम्हाला खाली बसवलं हे विसरू नका. सन्माननीय सुधीर जोशी RSSचं काम करतात. भारतीय जनता पार्टीचे जुने निष्ठावंत कार्यकर्ते आहेत ते देखील त्या व्यासपीठावर होते. तुम्ही उगाचच ह्या आंदोलनाला राजकीय वळण देण्याचा प्रयत्न करू नका ही नम्र विनंती आहे तुम्हाला. आणि जर तुम्ही धमकीची भाषा करत असाल तर अजित गोपटे साहेब तुम्ही वार, तारीख आणि वेळ तुम्ही डिक्लेअर करा आणि किती पुतळे जाळायचे ते सांगा. सगळ्या शेतकऱ्यांसमोर आमने सामने आम्ही यायला तयार आहोत. ही धमकी वजा इशारा तुम्ही समजून घ्या. नाही त्यांना, कारण यांनी स्वतःच्या बागा दुसऱ्याला करारावर देऊन बसले, त्यांच्याकडनं लाखो रुपये घेतले. त्यांना शेतकऱ्यांची व्यथा काय समजणार? तुमच्या हिंमत असेल तर त्या शेतकऱ्यांना पैसे परत द्या संघटनेच्या समोर. आपापल्या बागा तुम्ही लोकांच्या गळ्यात मारलाय, त्यांना काही उत्पन्न झालं नाही, त्याची तुम्ही बांधिलकी म्हणून ते पैसे परत करा हिंमत असेल तुमच्यात तर. तुमच्या माध्यमातून शेतकरी बांधवांना विनंती करतो की यांच्या दडपशाहीला घाबरू नका. हे आंदोलन अजून आपल्याला तीव्र करायचं आहे. जोपर्यंत आपल्याला न्याय मिळत नाही तोपर्यंत ही रस्त्यावरची लढाई थांबवायची नाही. नाहीतर एक दिवस असा येईल की आपल्या मुलाबाळांना आणि पुढच्या पिढीला आंबा आणि काजू आम्हाला इतिहासाच्या पुस्तकात दाखवावा लागेल. खरं तर इथले राजकीय जे नेते आहेत किंवा सत्ताधारी पक्षातले नेते आहेत यांनी काय फक्त गणपती ट्रेन सोडा, एसट्या सोडा, गाड्या सोडा एवढीच भूमिका आहे काय? सिंधुदुर्ग जिल्ह्यातील लोकांचा रोजगाराचा मोठा प्रश्न आहे. तो प्रश्न सोडवा ना. तुम्ही इथे आंबा बागायतदारांवर एवढं मोठं संकट असताना बाकीच्या गोष्टी करत बसल्यात. आता लोक दूधगुळी राहिली नाहीत. येणारी वेळ तुम्हाला निश्चित तुमची जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही. धन्यवाद. ॲथरच्या दमदार स्कूटर्स आता कुडाळमध्ये. ॲथर 450 आणि ॲथर रिस्टा. आजच भेट द्या ॲथर शोरूम, मुंबई गोवा हायवे, कुडाळ. हॉटेल स्पाइस कोकणच्या समोर. संपर्क 9730 10 64 77.
आमदार निलेश राणे यांच्यासारखं कणखर नेतृत्व पाठीशी असताना आमच्यावर अधिकाऱ्यांसमोर हतबल होण्याची नामुष्की कधीच येणार नाही, अशी रोखठोक भूमिका सभापती मिलिंद नाईक यांनी मांडली आहे. काल कुडाळ पंचायत समितीची मासिक सभा पार पडली आणि ही सभा झाल्यानंतर अधिकारी गैरहजर, सभापती हतबल अशा आशयाची बातमी प्रसार माध्यमांमध्ये प्रसारित झाली. खरं म्हणजे आमदार निलेश राणे साहेबांच्या नेतृत्वाखाली कुडाळ तालुक्याचा प्रशासकीय कारभार आम्ही अतिशय गतिमान पद्धतीनं करत आहोत आणि आमदार साहेबांच्या आम्हाला स्पष्ट सूचना आहेत. जे अधिकारी किंवा खाते प्रमुख तुम्हाला जुमानणार नाहीत किंवा लोकांची, जनतेची कामं करणार नाहीत, अशा खाते प्रमुखांना आम्हाला जोडून द्या. मी माझ्या भाषेत त्यांची कानउघडणी करतो. त्याच्यामुळे आमदार निलेश राणे साहेबांसारखं कणखर आणि खंबीर नेतृत्व पाठीशी असताना अधिकाऱ्यांसमोर हतबल होण्याची नामुष्की आमच्यावर कधी येणार नाही. या उलट सार्वजनिक बांधकाम विभागाचे उपअभियंता सन्मान्य पिसाळे सभेला उपस्थित नव्हते. त्या क्षणी मी सभागृहातूनच त्या विभागाच्या कार्यकारी अभियंता इंगवले मॅडम यांना कॉल केला आणि त्यांना सांगितलं, तुमच्या उपअभियंता, तुमच्या विभागाचे उपअभियंता असं सभागृहामध्ये मिटिंगला हजर राहत नाहीत. तेव्हाच त्या मॅडमांनी मला त्या ठिकाणी शब्द दिला की आत्ताच मी आमच्या उपअभियंत्यांना लेखी सूचना देते की तुम्ही पंचायत समितीची प्रत्येक सभा अटेंड करायची आहे, कारण त्या ठिकाणी जनतेचे प्रश्न मांडण्यासाठी सदस्य येत असतात आणि तालुक्याचं सर्वोच्च सभागृह असल्यामुळे याच्या पुढची प्रत्येक सभा तुम्ही उपअभियंता म्हणून त्या ठिकाणी अटेंड केली पाहिजे. आणि जे अधिकारी किंवा खाते प्रमुख सभेला अनुपस्थित राहतील, मी तेव्हाच बिडवून आदेश केला, संबंधित सगळ्या खाते प्रमुखांना कारणे दाखवा, नोटीस काढा आणि याच्या पुढे जे खाते प्रमुख सभेला हजर राहणार नाहीत, सभा संपल्यानंतर मी स्वतः कुडाळ तालुक्याचा सभापती सगळ्या सदस्यांना घेऊन संबंधित खाते प्रमुखाच्या दालनात जाईन आणि जे सदस्यांचे प्रश्न असतील त्या प्रश्नांची उत्तरं आम्ही त्यांच्या दालनात जाऊन त्यांच्याकडून घेऊ, असं मी कालच जाहीर केलेलं होतं. संपूर्ण सभेच्या कामकाजामध्ये स्टार्ट टू एंड, शेवटपर्यंत कुठेही हतबलता मला तर दिसली नाही. माझ्या तोंडून किंवा समोरच्या सभागृहामधल्या कुठल्याही सदस्याच्या तोंडून सभापती तुम्ही हतबल आहात अशा प्रकारचं शब्द किंवा वाक्य आलं नाही. मग सन्मान्य जे कोणी पत्रकार किंवा जे कोणी सोशल मीडियावर पोस्ट टाकली त्यांनी कोणत्या उद्देशानं किंवा हेतून ही पोस्ट टाकली याचं मला मुळीच कल्पना नाही. परंतु ही वस्तुस्थिती आहे की समोरून सदस्यांचे जे प्रश्न येत होते त्या प्रश्नांना आणि कुडाळ तालुक्याच्या विकासाला चालना देण्यासाठी सदर सभेचा सभाध्यक्ष या नात्याने सक्षमपणे त्या ठिकाणी उत्तरे देण्याचा मी प्रामाणिक प्रयत्न केलेला आहे. आणि आमदार निलेश राणे साहेबांच्या नेतृत्वाखाली कुडाळ तालुक्याचा विकास रथ किंवा कुडाळ तालुक्याचा कारभार गतिमान पद्धतीने करण्यासाठी आम्ही 100% बांधील आहोत, याची मी तुम्हाला खात्री देतो. बाबा खूप बोर होतंय, काहीतरी नवीन फ्रेश ऑर्डर करा ना. माझ्याकडे एक सरप्राईज आहे. स्वाद गोकुळचा, आस्वाद परंपरेचा, गोडवा नात्याचा, गारवा आनंदाचा, गोकुळ आईस्क्रीम सोबती प्रत्येक क्षणाचा. गोकुळ आईस्क्रीम. कोकणातील प्रसिद्ध हापूस आंबा, पारंपरिक खाद्य संस्कृती आणि पर्यटनाचा अनोखा मिलाप अनुभवायला मिळाला तो म्हणजे आंबा महोत्सव 2026 मध्ये. महाराष्ट्र पर्यटन विकास महामंडळाच्या सुवर्ण महोत्सवी वर्षानिमित्त आयोजित हा महोत्सव पर्यटकांच्या उत्स्फूर्त प्रतिसादात यशस्वीपणे पार पडला. देवगड तालुक्यातील एमटीडीसी कुणकेश्वर रिसॉर्ट इथं आयोजित या महोत्सवात हापूस आंब्याच्या विविध प्रकारांसह स्थानिक उत्पादनांचे स्टॉल, हस्तकला प्रदर्शन आणि पारंपरिक खाद्यपदार्थांनी पर्यटकांचं लक्ष वेधून घेतलं. स्त्रीकोन उपक्रमांतर्गत महिलांनी तयार केलेल्या स्थानिक उत्पादनांनाही पर्यटकांचा मोठा प्रतिसाद मिळाला. जाम, ज्यूस, मसाले आणि विविध पारंपरिक खाद्यपदार्थ विशेष आकर्षण ठरले. आंबा बागेत पर्यटकांसह भेटी देणं, कुणकेश्वर येथील ऐतिहासिक स्थळांना भेटी देणं, त्यावर पर्यटकांना गाईड करणं यांसारख्या उपक्रमांबरोबरच दत्तमाऊली दशावतार नाट्यप्रयोगासह विविध सांस्कृतिक कार्यक्रमांनी महोत्सवात रंगत आणली. कोकणातील संस्कृती, पर्यटन आणि खाद्य परंपरेचा अनोखा अनुभव घेण्यासाठी पर्यटकांनी मोठ्या संख्येने उपस्थिती लावली. कुणकेश्वरमध्ये पर्यटनासाठी आलेल्या पर्यटकांनी या महोत्सवास भेट देत हापूस आंबा, हापूस कलम झाडं, आंब्याचं लोणचं, आंबा पोळी तसेच कोकणी मेवा याची खरेदी केली.
महाराष्ट्र पर्यटन विभागानं चांगलं आयोजन केल्याची पोचपावती दिली. या महोत्सवात सहभागी स्टॉलधारक महिलांना थोडा विरंगुळा म्हणून खेळ पैठणीचा कार्यक्रम देखील आयोजित करण्यात आला होता. कोकण पर्यटनाला चालना देणारा आंबा महोत्सव पर्यटक, शेतकरी आणि स्थानिक व्यावसायिकांसाठी लाभदायक ठरल्याचं चित्र पाहायला मिळालं. मी नागपूर इथून आलेलो आहे. माझं नाव मनीष विजय चव्हाण आहे. मी इथे असंच फिरता फिरता इथे आंबा महोत्सव दिसलेला तर मी आलो. फार उत्तम असं म्हणजे आंब्याचे व्हेरायटी पाहायला मिळालं मला. हा देवगड आंबा आणि वेगवेगळ्या प्रकारच्या व्हेरायटी. आम्ही एक पॅकेटसुद्धा घेतलं आहे, बघू शकता तुम्ही. आणि त्याच्यामध्ये आचार पण आम्ही घेतलेला आहे. ते टेस्ट करून बघितला. आचार फार सुंदर चव होती आचारची. आणि आंब्याचे मोदक पण आम्हाला खूप आवडलेले. मला खूप आवडलं. इथलं म्हणजे ऑर्गनायझेशन वगैरे खूप छान आहे. आणि मॅडमकडून आम्ही आचार बघितला. म्हणजे आचार तर भेटते आमच्या इकडे, पण हापूस आमचा आचार एक युनिक वाटला म्हणून आम्ही सर्व ते आचार घेऊन आणि हापूस आंबे घेऊन आता आम्ही नागपूरला जातो. आणि खूप छान अरेंजमेंट आहे इथे MTDCला. आता आम्हाला आंबा महोत्सव दिसला तर आम्ही खूप आनंदित झालो इथे येऊन की नाही इथे गेल्या पाहिजे नाही, इथून काहीतरी शॉपिंग करून गेल्या पाहिजे. मी आंबा बघितला, मिरची खाल्ली, आंबा खाल्ला, मिरची खाल्ली. छत्रपती शिवाजी महाराज की जय हो. शिवाजी महाराज की जय हो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जिल्ह्याचो. माझं नाव प्रिशा आहे आणि मी आंबा घेतलं. ते कच्चे आंबे होते आणि खूप गोड. नमस्कार, माझे नाव दीपाली दिनेश शिंदे. माझ्या स्टॉलचे नाव आहे दिव्याराज देवगड हापूस आंबा. आणि इथे पर्यटन विभागाने चांगल्या स्टॉल लावलेले आहेत. तिथे मला चांगला प्रतिसाद मिळाला आहे. त्याबद्दल मी पर्यटन विभागाचे आभार मानते. आंबा महोत्सव म्हटला की सगळीकडे आंबे, फणस या ठिकाणी बरेच आहेत. पण त्यापेक्षा वेगळं काहीतरी खाऊ गल्ली आपण बोलतो. ती खाऊ गल्ली म्हणजे आज कांदा भजी. खूप सुंदररित्या कांदा भजी या ठिकाणी केली. आतापर्यंत आम्ही बाहेर गेलो की खातो, म्हणजे आता वांगणीमध्ये कांदा भजी फेमस असते. मग मी म्हणतो त्याहीपेक्षा कांदा भजी काय असते, अगदी कुरकुरीत. ही चव अजूनही जिभेवर आहे बघा. अप्रतिम कांदा भजी आहे आणि ही खाऊ गल्ली तुम्हाला सर्वांना आवडेल. मी तर खाली आहे आणि तुम्ही सर्वांनी या आणि याचा आस्वाद घ्या. धन्यवाद. नमस्कार, मी मोरेश्वर संजय जोईल, अनंत आधार नर्सरी. आम्हाला या आंबा महोत्सवामध्ये MTDCच्या मार्फत स्टॉल लावायची संधी दिली. त्याबद्दल प्रथमतः MTDCच्या आमच्या नर्सरी अनंत आधार नर्सरी मार्फत शतशः आभार. आंब्याच्या आतापर्यंत आमच्याजवळ उपलब्ध असलेल्या 30 प्रजातींची हा स्टॉल होता आणि त्याची बऱ्यापैकी इथे विक्री करण्याची संधी आम्हाला MTDC मार्फत करून देण्यात आली. त्याबद्दल MTDCचे मनपूर्वक आभार. माझं नाव सोनाली भास्कर गावकर. मी मीठमुरी गावातून आली आहे. 15 मे ते 18 मेला स्टॉल आंबा महोत्सव म्हणून महाराष्ट्र पर्यटन MTDCने यांनी आम्हाला चांगली व्यवस्था केली व आंबा महोत्सवमध्ये आंबापासून आंबा पल्प, आंबा पोळी, त्याच्यानंतर तळलेले गरे किंवा फणस पोळी चांगल्या पद्धतीने आमची विक्री झाली. 4 दिवसामध्ये चांगली उलाढालही झाली आणि प्रत्येक स्टॉलला चांगल्या प्रकारे विक्री झाली आणि MTDCचे आम्ही खूप हे करतो, आभार मानतो. गोकुळ सोबत गोकुल. देशभरातील मेडिकल व्यावसायिकांनी आपल्या विविध मागण्यांसाठी आंदोलन पुकारलं असून यामध्ये सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मेडिकल व्यावसायिक सहभागी झाले आहेत. सिंधुदुर्ग नगरी इथं मेडिकल धारक एकवटले असून त्यांच्याशी संवाद साधलाय कणकवली प्रतिनिधी उमेश बुचडे यांनी. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील तब्बल 500 पेक्षा जास्त जे मेडिकल धारक आहेत आज त्यांचा संप आहे आणि त्यांनी असं म्हटलेलं आहे की जी ऑनलाईन औषध विक्री बंद करा. वहार केंद्र शासन तुम्हारी डिजिटल हवा, बिजली नहीं गाव में तभी ऑनलाईन दवा, अशा पद्धतीचं त्यांच्या बॅनरवरचे जे आहेत ते एक बॅनर झळकतात. एकंदरीत आपण बघतोय की काही मेडिकल धारक आहेत. काय सांगाल, नेमकं काय संप आहे आपला आज निवेदन देण्यासाठी आला? ॲक्च्युली आज आम्ही ऑल इंडिया असोसिएशन आपला हा मूक मोर्चा म्हणजे ऑल इंडियामध्ये आज पूर्णतः सगळे केमिस्ट बांधव मूक मोर्चाद्वारे सरकारला जाग आणत आहे की जे ऑनलाईन म्हणजे जे नियम धाब्यावर बसवून जे ऑनलाईन औषधाची विक्री होते, काही बनावट कंपन्या, बनावट औषधं, कुठचेही नियम कुठचंही हे न पाहता जे सर्रासपणे विक्री केली जाते बाजारमध्ये. नियम फक्त आम्हाला केमिस्ट बांधवांना जो अधिकृत लायसन सगळ्यांचंच असतं, पण त्याला कुठचंही बंधन नाही
आणि बनावट औषधांचा सुळसुळाट गेली कित्येक वर्ष आपल्या देशामध्ये चालू आहे, ज्याचा कुठेही अजून शोध लागत नाही. तर हे सगळं कुठेतरी थांबावं आणि म्हणजे आपल्याला जे डिस्काउंट आहे ते प्रमाणाच्या बाहेर डिस्काउंट म्हणजे अव्यावसायिक डिस्काउंट जे दिलं जातं, जे पॉसिबल नाही आहे या धंद्यामध्ये, तर त्याच्या विरोधात कुठेतरी सरकारला प्रशासनाला जाग यावी, यासाठी आपण हे सगळे आज एकत्र आलो आहोत. मूक मोर्चाद्वारे आम्ही कलेक्टर साहेबांना, माननीय कलेक्टर साहेबांना आम्ही निवेदन देणार आहोत. त्यासाठी जवळजवळ सिंधुदुर्ग जिल्ह्यात ते 500 ते त्याच्यापेक्षा जास्त केमिस्ट रस्त्यावर आलेले आहेत. निश्चित आपण बघतोय की बहुसंख्य जे मेडिकल धारक आहेत, काही महिला भगिनी देखील आहेत. मॅडम, आज संपात सहभागी झाला आहेत, काय सांगा? आज आपल्या देशामध्ये जे ऑनलाईन विक्री औषधाची चालू आहे ते खरं म्हणजे कायद्यानुसार जे नियम धाब्यावर बसून चालू आहेत त्याच्या विरोधात आमच्या संघटनेने न्याय देण्यासाठी आज आंदोलन केलेलं आहे. तसेच बनावट औषध विक्री आज मोठ्या प्रमाणावर चालू आहे आपल्या देशात आणि डिस्काउंट जे अतिशय म्हणजे आपल्याला जे हे होत नाही त्याच्या संदर्भात बनावट विक्रीमुळे चालू आहे. तर त्याच्या विरोधात आमच्या संघटनेने न्याय मागण्यासाठी सरकारकडे आज आंदोलन केलेलं आहे. आपण एका बॅनरवर म्हटलं की वाहर केंद्र डिजिटल हवा आणि ऑनलाईन दवा असा एक मेसेज आहे, काय सांगाल? डिजिटल वाहर केंद्र असेल, डिजिटल हवा, ऑनलाईन दवा असा एक मेसेज आपल्या बॅनरवर, काय सांगा? ठीक आहे, संपात सहभागी झाला त्याबद्दल सांगा. ऑनलाईन जी विक्री सुरू आहे औषधांची, त्यामुळे बनावट औषधांची भरपूर प्रमाणात जी लोकांना त्याचा त्रासही होतोय, पण ते मान्य नाही करत. आणि जो डिस्काउंट जो चालू आहे म्हणजे अव्यावसायिक डिस्काउंट प्रमाणाच्या बाहेर जो सुरू आहे त्याच्यावरही थोडे लिमिटेशन्स यायला हवे. त्यासाठी जो आज आम्ही बंद पुकारलाय, जो न्याय मागायला आलोय सरकारकडे, सरकारकडे न्याय मागला आहे असं आपण सांगतोय. बहुसंख्य जे आहे ते मेडिकल धारक आहेत, काही मेडिकल धारक आहेत. काय सांगाल, आज डिजिटल माध्यमाच्या माध्यमातून वाहरे केंद्र असून तुम्हाला डिजिटल हवा, बिजली नाही गाव में फिर भी ऑनलाईन दवा असा एक मेसेज आपल्याला. डिजिटल जी विक्री होते ना ती नियमांना धरून होत नाही. त्यामुळे नार्कोटिक किंवा अजून जे प्रिस्क्रिप्शनशिवाय लागणारे औषधं आहेत ती सर्रास विकली जातात ऑनलाईन. त्यामुळे हाचा जो धोका आहे तो तरुण पिढी आहे त्यांना जास्त आहे. त्यामुळे आमचा ह्या बाबतीतला जो लढा आहे तो ह्यासाठी आहे, मेन ह्यासाठी आहे की विक्री विदाउट प्रिस्क्रिप्शन आणि नियम जे आम्हाला लागू आहेत ते त्यांना लागू करावे, ते पाळत नाहीत. पण म्हणून हा मोर्चा आहे. आज ऑनलाईन विक्री संदर्भात तुमचा ह्या मूक मोर्चा काढला, काय सांगा? सर्व जो अवाजवी डिस्काउंट्स दिले जात आहेत, ऑनलाईन विक्री केली जाते, वेगवेगळ्या प्रकारचे स्प्युरियस ड्रग्ज विकले जात आहेत, त्याच्यावर शासनाचा कोणताही निर्बंध नाही आहे आणि त्या सर्व गोष्टींवर आळा बसावा याकरिता आमचा निषेधार्ह हा मोर्चा आहे. बहुसंख्य नागरिक मेडिकल सहभागी झाला, कारण हा जो संप जो आम्ही जो केला आहे त्याचा वर्षानुवर्ष त्याचा आम्हाला मेडिकलवाल्यांना त्याचा त्रास होत होता की जे अजूनही जे ऑनलाईन पद्धतीने जी विक्री केली जाते, काही जे ड्रग्स आहेत, झोपेच्या गोळ्या, नशेच्या गोळ्या ज्या आहेत किंवा गर्भपाताच्या गोळ्या या विदाऊट प्रिस्क्रिप्शन ऑनलाईन विकल्या जात होत्या, त्याला कुठे ना कुठे लगाम मिळावा म्हणून आजचा जो आमचा जो संप आहे तो आम्ही आज यशस्वी करत आहोत. निश्चितच या संपामध्ये बहुसंख्य जे मेडिकल धारक आहेत सहभागी झाले. काय सांगाल, तुम्ही देखील सहभागी झाला? ऑनलाईन विरोधात आपला हा आताचा मोर्चा आहे आणि पहिली गोष्ट जे कॉर्पोरेट लेवलला वेलनेस आहे, अपोलो आहे, जे 1MG ॲप आहे त्या लेवलला कॉम्पीट करू शकत नाही. आपलं जे मेडिकल असतं ते 300 ते 200 स्क्वेअर फूटमध्ये असतं. त्या जागेच्या कम्पेअर केलं ते ऑनलाईन डिस्काउंट असेल बाकी जे फॅसिलिटी प्रोव्हाइड करतात, जो 220C ऍक्ट आहे मेन जो फार्मसी त्याला ती बगल दिली जात आहे आणि त्या गोष्टीवर आमचं जे आंदोलन आहे. कारण की डिस्काउंट जे असेल जर PTR रेट जो असतो आपला तो आपला कॉमन आहे, म्हणजे आमचं मार्जिन जे ब्रँडेडचं आहे ते मॅक्झिमम 16% आहे, पण जे जनरिकचं मार्जिन आहे ते 7 to 80% आहे. जे तुम्ही युट्यूब ऑनलाईन जे बघताय त्याच्यावर जे व्हिडिओ दाखवले जातात की 100%, 200% मार्जिन, जर 200% मार्जिन एका साध्या केमिस्टला असेल तर तो दिवसभर किंवा रात्रभर 12 तास दुकान चालूच ठेवू शकत नाही. जर तो दुपारी 2-3 हजार धंदा करून तो बंद करून घरी जाऊ शकतो. त्यामुळे ह्या ज्या गोष्टी आहेत ते सामान्य लोकांना माहीत नाहीत आणि त्यासाठीचा आमचा हा आजचा एक दिवसाचा मुक्काम मोर्चा आहे. निश्चितच खूप चांगली माहिती त्यांनी सांगितली आहे की आपला हा मोर्चा नेमका ऑनलाईन विक्री होते आणि कशा पद्धतीने मार्जिन मिळतं हे देखील त्यांनी सांगितलेलं. आपण बघतोय की आता हे जे सर्व मेडिकल धारक आहेत ते आता जिल्हाधिकारी कार्यालयाच्या इथे आलेले आहेत. कलेक्टर मॅडम आहेत, त्यांना ते निवेदन देतील आणि त्यानंतर त्यांच्याशी चर्चा करतील असं देखील एकंदरीत दिसतं आहे. आपण बघतो की बहुसंख्य जे मेडिकल 500पेक्षा जास्त मेडिकल धारक या मूक मोर्चामध्ये सहभागी झाले आपल्याला एकंदरीत दिसत आहेत. आपण नेमकं पुढे ते काय नियोजन करतायत, त्यांचं कसं काय नियोजन ठरेल किंवा पुढची आंदोलनाची दिशा किंवा काय असेल हे देखील आपल्याला पाहावं लागणार आहे. कॅमेरामॅन साहिल बागवेसह उमेश बुचडे, कोकण सात लाईव्ह, कणकवली.
पुणेकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स कणकवली रेल्वे स्टेशन लगत साकारत आहे समर्थ साई रेसिडेन्सी 6 मजली रेरा रजिस्टर इमारत. तुमच्या घराचं स्वप्न आम्ही पूर्ण करणार. साईट पत्ता समर्थनगर रेल्वे स्टेशन नजीक, तालुका कणकवली, जिल्हा सिंधुदुर्ग. सिंधुदुर्ग डिस्ट्रिक्ट केमिस्ट ड्रगिस्ट असोसिएशनच्या वतीनं सिंधुदुर्ग नगरी इथं भव्य मोर्चा काढण्यात आला. विविध मागण्यांसंदर्भात जिल्हाधिकारी तृप्ती धोडमिस यांना निवेदन देण्यात आलं. सिंधुदुर्ग डिस्ट्रिक्ट केमिस्ट ड्रगिस्ट असोसिएशनचे जिल्हाध्यक्ष आनंद रासम यांच्याशी संवाद साधलाय कणकवली प्रतिनिधी उमेश बुचडे यांनी. ऑनलाईन औषध विक्री बंद करा यासाठी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आपण बघतोय की जे संप पुकारलेला आहे. संपूर्ण जिल्ह्यामध्ये आपण सिंधुदुर्गात होते. संपूर्ण जे 600 पेक्षा जास्त मेडिकल धारक आहेत या संपात सहभागी झाले आहेत. आज ते निवेदन देण्यासाठी सिंधुदुर्ग नगरी येथे दाखल झाले आहेत. एकंदरीत अध्यक्ष या संघटनेचे आपल्यासोबत आहेत. काय सांगाल, काय नेमक्या मागण्या आहेत तुमच्या? हा, नमस्कार. मी आनंद रासम, सिंधुदुर्ग जिल्हा केमिस्ट ड्रगिस्ट असोसिएशनचे अध्यक्ष. आज आमचा हा जो देशव्यापी बंद आज आपण पुकारलेला आहे, त्यामध्ये सुमारे ऑल इंडियाचे आमचे अध्यक्ष आप्पासाहेब शिंदे यांच्या नेतृत्वाखाली आम्ही हा संपूर्ण देशभर हा बंद करतोय. या बंदमध्ये सुमारे 12.5 लाख औषध विक्रेते सहभागी झालेले आहेत. यामध्ये प्रामुख्याने आमच्या मागण्या म्हणजे या देशामध्ये जे औषधांची ऑनलाईन विक्री जी बेकायदेशीरपणे चालू आहे, बेकायदेशीर म्हणण्याचा उद्देश म्हणजे ज्या आपल्या जो ॲक्ट आहे औषधांविषयीचा 1940 ड्रग अँड कॉस्मेटिक 1940, यामध्ये ऑनलाईनसाठी कुठलीही तरतूद नसताना ऑनलाईन विक्री भारतामध्ये अत्यंत बेकायदेशीर रीतीने चालू आहे. दिल्ली कोर्टाचा स्टे ऑर्डर असताना देखील त्याच्याकडे दुर्लक्ष करून सरकारने या ऑनलाईन पोर्टलवर कुठलीही अजूनपर्यंत कार्यवाही किंवा कारवाई केलेली नाही. याचा निषेध आमची संघटना ऑल इंडिया स्तरावर 2018 पासून करते. पहिली अधिसूचना ऑनलाईनच्या बाजूने जी 2018 साली काढली गेली, ती अधिसूचना ऑनलाईन पोर्टलच्या फेवरमध्ये कायदा बनवण्यासाठी काढली गेलेली होती. त्याला देखील आमच्या संघटनेने पूर्णपणे विरोध केला. त्यानंतर 2020 साली ज्यावेळी कोरोना आला, त्यावेळी लोकांना आपत्कालीन सेवा देण्यासाठी एक अधिसूचना काढली गेली. त्या अधिसूचना अजूनही म्हणजे 5 वर्ष झाली कोविड संपून, तरी देखील ती आपत्कालीन सुविधा ही अधिसूचना काढलेली आहे ती मागे घेण्यात आलेली नाही आहे. ती पण देखील मागे घेण्यात यावी असं आमची मागणी आहे. आज तुम्ही निवेदन देणार आहात, त्यानंतर काय पुढची भूमिका असणार? आमची भूमिका म्हणजे कालच आमचे अध्यक्ष ऑल इंडियाचे आप्पासाहेब शिंदे त्यांनी माध्यमांना सांगितलेलं आहे की आज हा आमचा सगळ्या सरकारला हा इशारा आहे की आमच्या मागण्यांकडे का दुर्लक्ष कराल तर यापुढे आम्ही जो एक दिवसाचा बंद जो केलेला आहे तो बंद बेमुदत आम्ही करू, जेणेकरून सध्याच्या ऑनलाईन पद्धतीमुळे चाललेल्या विक्रीमुळे ज्यावर सरकारचं कोणतंही नियंत्रण नाही आहे, कारण ते कायद्यात नसल्यामुळे सरकार त्यावर नियंत्रण ठेवू शकत नाही. त्यानंतर ऑनलाईनच्या माध्यमातून 10 ते 20% जी औषधं येत आहेत ती डुप्लिकेट औषधं रुग्णांपर्यंत पोहोचतात. हा अतिशय गंभीर मुद्दा आमच्या संघटनेने सरकारच्या समोर आणलेला आहे. त्याचबरोबर या माध्यमातून कुठलाही डुप्लिकेट प्रिस्क्रिप्शन असो, खोटं प्रिस्क्रिप्शन असो, नशेची औषधं म्हणजे NRX नार्कोटिक्स म्हणा किंवा गर्भपातासाठी लागणारी औषधं म्हणा, ही सहजगत्या आपल्या तरुण पिढीला उपलब्ध होत आहेत. त्यामुळे आपली तरुण पिढी नशेच्या गर्तेत किंवा वाईट व्यसनाच्या गर्तेत जाण्याची एक शक्यता निर्माण झालेली आहे. एकंदरीत किती जण या संपात आता सहभागी झाले सिंधुदुर्गातले आणि काय त्यांची भूमिका असेल? आमच्या ऑल इंडिया ऑर्गनायझेशन ऑफ केमिस्ट अँड ड्रगिस्ट असोसिएशन ही आमची शिखर संस्था आहे. त्याच्या आदेशाखाली आम्ही सगळे 12.5 लाख केमिस्ट जे आहेत ते काम करत असतो. आपला सिंधुदुर्ग जिल्ह्याचे आमचे 550 केमिस्ट या आंदोलनामध्ये सहभागी झालेले आहेत. त्यांचे कुटुंबीय आणि त्यांचे कर्मचारी, फार्मासिस्ट, हे सगळे लोकांना आम्ही आवाहन केलेलं होतं की तुमचा अस्तित्वाचा प्रश्न आहे, त्यामुळे सगळे लोक आपण इथे आम्ही ह्याच्यामध्ये आता सहभागी झालेलो आहोत.
आणि आमच्या मागण्या आम्ही सरकारपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतोय. निश्चितच बघतोय की 500पेक्षा जास्त जे आहे ते मेडिकल धारक सहभागी झाले आहेत. एकंदरीत आपण दिसतंय मोर्चा हा आता म्हणजे मूक मोर्चा यांनी निवेदन दिलं आहे आणि त्यांनी तर जे कलेक्टर आहेत, जिल्हाधिकारी आहेत यांच्याशी जे ते आता निवेदन देऊन त्यांच्याशी चर्चा करणार आहेत. बेकायदेशीर ऑनलाईन औषध विक्री आता तुमच्या सावंतवाडीत कार क्राफ्ट घेऊन येत आहे खात्रीशीर कार सर्व्हिस. मारुती सुझुकी कार सर्व्हिसिंगचा मुंबई आणि ठाणे येथील 20 वर्षांचा प्रदीर्घ अनुभव आता आपल्या सेवेसाठी सज्ज. पत्ता कार क्राफ्ट सर्व्हिसेस प्रायव्हेट लिमिटेड, प्लॉट नंबर 21, जुना मुंबई गोवा महामार्ग, चितारी हॉस्पिटल जवळ, कोलगाव, भोम, सावंतवाडी. आजच अपॉइंटमेंट बुक करा. पंतप्रधानांच्या इन्क्रेडिबल इंडिया संकल्पनेतून केंद्रीय पर्यटन मंत्रालयानं डिसेंबर 2024 मध्ये मंजूर केलेल्या देशभरातील 40 महत्वाकांक्षी पर्यटन प्रकल्पांपैकी सिंधुदुर्गातील आर्टिफिशियल रीफ आणि अंडर वॉटर म्युझियम प्रकल्पाचा अंतिम आणि महत्वाचा टप्पा मंगळवारी यशस्वीरित्या पूर्ण झालाय. सायंकाळी नेमके 5:05 निवृत्त INS गुलदार युद्धनौका निवती रॉक्स परिसरातील समुद्र तळाशी यशस्वीरित्या स्थापित करण्यात माझगाव शिपयार्डच्या तंत्रज्ञानांना यश आलंय. समुद्रातील हवामान, भरती ओहोटी, तांत्रिक अडचणी आणि अचूक स्थान निश्चिती अशा अनेक आव्हानांवर मात करत अखेर युद्धनौका नियोजित स्थळी सुरक्षितरित्या समुद्र तळाशी विसावली आणि संपूर्ण मोहिमेनं यशाचा टप्पा गाठला. सोमवारी रात्री गुलदारमध्ये पाणी भरण्याची प्रक्रिया थांबवण्यात आली होती. मंगळवारी सकाळपासून ही प्रक्रिया पुन्हा सुरू करण्यात आली. युद्धनौकेत पुरेसं पाणी भरल्यानंतर हळूहळू ही युद्धनौका समुद्र तळाशी विसावण्यास सुरुवात झाली. आर्टिफिशियल रीफ आणि अंडर वॉटर म्युझियम हा प्रकल्प सिंधुदुर्गच्या पर्यटन क्षेत्रात मोठी क्रांती घडवणारा ठरणार असल्याचं मानलं जातंय. आजवर तारकर्ली देवबाग परिसर स्कुबा डायव्हिंग आणि वॉटर स्पोर्ट्ससाठी प्रसिद्ध होता. मात्र आता समुद्राच्या तळाशी उभारण्यात आलेलं हे अद्वितीय संग्रहालय देश-विदेशातील पर्यटकांसाठी आकर्षणाचं नवं केंद्र ठरणार आहे. निवृत्त युद्धनौकेभोवती कालांतरानं कृत्रिम प्रवाळ भित्ती निर्माण होणार असून त्यातून सागरी जैवविविधतेलाही चालना मिळणार आहे. समुद्री मासे, रंगीबिरंगी जलचर आणि नैसर्गिक परिसंस्थेचा विकास होत हा भाग भविष्यात मरीन टुरिझम हब म्हणून ओळखला जाण्याची शक्यता व्यक्त होते. या प्रकल्पामुळे सिंधुदुर्ग जिल्ह्यातील पर्यटन व्यवसाय, स्कुबा डायव्हिंग उद्योग, स्थानिक हॉटेल व्यवसाय, बोट ऑपरेटर्स, मत्स्य व्यवसाय आणि युवकांसाठी रोजगाराच्या मोठ्या संधी निर्माण होणार आहे. गोवा आणि मालदीव प्रमाणेच आता सिंधुदुर्गचं नाव जागतिक सागरी पर्यटन नकाशावर ठळकपणे झळकणार असल्याची भावना स्थानिक पर्यटन व्यावसायिकांनी व्यक्त केली आहे. समुद्राच्या अथांग तळाशी विसावलेली INS गुलदार ही केवळ युद्धनौका नसून सिंधुदुर्गच्या पर्यटन विकासाच्या नव्या पर्वाची सुरुवात मानली जाते. या ऐतिहासिक मोहिमेवर राज्याच्या मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासह पर्यटन मंत्री शंभूराज देसाई, सिंधुदुर्गचे पालकमंत्री नितेश राणे, पर्यटन विभाग सचिव संजय खंदारे, MTDCचे व्यवस्थापकीय संचालक निलेश गटणे, प्रादेशिक व्यवस्थापक दीपक माने, नौदल अधिकारी तसेच विविध शासकीय विभागांचे प्रतिनिधी सतत लक्ष ठेवून होते. INS गुलदार ही युद्धनौका समुद्र तळाशी आत्ता एक थोड्या वेळापूर्वीच आम्ही जसं सांगितलं होतं मगाशी काही बातम्या प्रसिद्ध झाल्या होत्या, त्या चुकीच्या होत्या आणि त्याचं खंडन करण्यासाठी म्हणून एक 15 मिनिटापूर्वीच आमची जी आमच्या ह्याच्याप्रमाणे ही INS युद्धनौका ही समुद्रतळाशी स्थापित झालेली आहे. एकूण या प्रक्रियेला किती तास लागले आणि कशा पद्धतीची प्रक्रिया होती? आपल्याला हा गेल्या 2 दिवसापासून म्हणजे असं म्हणाल तर गेल्या आमचा प्रयत्न बऱ्याच दिवसापासून चालू आहे. 48 तास ते 48 ते 60 तासापासून आपण याच्यावर काम करत आहोत. समुद्रातील वातावरण, खवळलेलं वातावरण आणि तिथली परिस्थिती याच्यानुसार हे आत्ता एक थोडा वेळापूर्वी म्हणजे एक 5 मिनिटापूर्वी समुद्रतळाशी व्यवस्थितरित्या INS गुलदार ही स्थापित झालेली आहे. पर्यटकांसाठी पाहण्यासाठी ती कधीपासून खुली केली जाणार आहे? पर्यटकांसाठी पाहण्यासाठी ही युद्धनौका जी आहे ती पुढील 1 ते 1.5 वर्षामध्ये पाणबुडीचा जो प्रकल्प येणार आहे त्या प्रकल्पांती
पर्यटकांना पाणबुडीद्वारे पाहता येतील, परंतु स्कुबा डायव्हिंगच्या माध्यमातून पुढच्या काही तांत्रिक बाबीचा अभ्यास करून ज्या पद्धतीने अहवाल येईल त्या पद्धतीने आम्ही पर्यटकांना ती पाहण्यासाठी उपलब्ध करून देऊ. युद्धनौकेचं कामकाज कसं राहिलेलं आहे आज यापुढे? युद्धनौका ही पोलंड या देशाची निर्मिती असून 1985 मध्ये ती भारतीय युद्धनौकेत सामील झाली. श्रीलंका, अंदमान निकोबार बेट इथं चांगल्या पद्धतीनं कामकाज करून निवृत्त झाली. परंतु निवृत्त झाल्यानंतर देखील ज्या पद्धतीनं एखादी व्यक्ती काम करायची धडाडी असते त्याच धडाडीच्या बोध घेऊन आपली ही युद्धनौका निवृत्त झाल्यानंतर देखील पर्यटनाच्या उपयोगातून आपण तिला पर्यटकांच्या सेवेसाठी आणि आपल्या सेवेसाठी उपलब्ध करून देत आहोत. तुमचं नाव आणि पद सांगा. मी दीपक माने, प्रादेशिक पर्यटन अधिकारी, कोकण विभाग. आरवा एंटरप्राइजेसची ब्रँडेड विक्री आणि विक्रीतील सर्व सेवा, लॉयड आणि शार्प ब्रँडचे AC, TV, फ्रीज, वॉशिंग मशीन उपलब्ध. आमचा पत्ता आरवाय एंटरप्राइजेस, नाईक पेट्रोल पंप समोर, वागदे, कणकवली. संपर्क 9619 61 15 58 आणि 91 30 34 79 08. राज्यात कॉपीमुक्त परीक्षांचे दावे केले जात असताना सिंधुदुर्गातील वैभववाडी तालुक्यातून धक्कादायक प्रकार समोर आलाय. 10वीच्या उत्तर पत्रिकांमध्येच एकाच प्रकारचं हस्ताक्षर, एकसारखी उत्तरं आणि समान चुका आढळल्यानं थेट गुरुजींनीच पेपर सोडवला का असा सवाल उपस्थित होतोय. एवढंच नाही तर काही उत्तर पत्रिकांना रिकाम्या सप्लिमेंट जोडल्याचीही चर्चा रंगली आहे. या संपूर्ण प्रकारामुळे शिक्षण क्षेत्रात एकच खळबळ उडाली असून शिक्षण विभागानं चौकशी सुरू केली आहे. वैभववाडी तालुक्यातील एका परीक्षा केंद्रावर धक्कादायक प्रकार घडल्याचं उघडकीस आलंय. एकच हस्ताक्षर व उत्तरे असलेल्या उत्तरपत्रिका असल्याचं आढळून आलं. शिक्षकांनी पेपर सोडवल्याचा संशयास्पद प्रकार घडल्याची माहिती समोर येते. 10वीच्या उत्तरपत्रिका तपासणी दरम्यान अनेक विद्यार्थ्यांच्या उत्तरपत्रिकांमध्ये अक्षरांची ठेवण, शब्दांची मांडणी आणि उत्तर लिहिण्याची पद्धत अगदी सारखी असल्याचं निदर्शनास आलं. विशेष म्हणजे अनेक उत्तरपत्रिकांमध्ये एकाच प्रकारच्या चुका देखील आढळल्या. त्यामुळे हा प्रकार साधी कॉपी नसून थेट पेपर लिहून देण्याचा असल्याची चर्चा सुरू झाली. उत्तरपत्रिका तपासणाऱ्या शिक्षकानं याबाबत तक्रार केल्यानंतर शिक्षण विभाग खडबडून जागा झालाय. संबंधित परीक्षा केंद्रातील उत्तरपत्रिका, परीक्षेवेळेचा अहवाल, CCTV फुटेज आणि केंद्रावरील कर्मचाऱ्यांची माहिती तपासली जाणार असल्याचं समजतंय. दोषी आढळल्यास कठोर कारवाईचे संकेत देण्यात आले. दरम्यान या प्रकरणात आणखीन एक धक्कादायक चर्चा समोर येते. काही विद्यार्थ्यांच्या उत्तरपत्रिकांना रिकाम्या सप्लिमेंट जोडण्यात आल्याची कुजबूज सुरू आहे. परीक्षा संपल्यानंतर सप्लिमेंटमध्ये उत्तरे भरली गेली का असा संशय व्यक्त केला जातोय. जर या चर्चेत तथ्य आढळलं तर हा केवळ गैरप्रकार नसून मोठा परीक्षा घोटाळा ठरू शकतो. विशेष म्हणजे हा प्रकार केवळ एका केंद्रापुरता मर्यादित नसून यामागे मोठं रॅकेट कार्यरत असण्याची शक्यता देखील वर्तवली जाते. केंद्रातील काही कर्मचारी, पर्यवेक्षक किंवा बाहेरील घटकांच्या संगनमतातून हा प्रकार घडवून आणला गेलाय का याचाही तपास केला जाणार आहे. शिक्षण विभागानं सखोल चौकशी केल्यास या प्रकरणातील मोठे मासे गळाला लागण्याची चर्चा शिक्षण वर्तुळात सुरू झाली आहे. यातील मास्टर माइंड कोणाचा आहे हे समोर येणंही गरजेचं आहे. याबाबत कोकण बोर्डाचे अध्यक्ष राजेश क्षीरसागर यांच्याशी संपर्क साधला असता संबंधित उत्तरपत्रिका एका शिक्षकांनी लिहिल्याचं निश्चित झालं असून इतर सर्व चौकशी सुरू आहे. दरम्यान संबंधित विद्यार्थ्यांचा निकाल राखून ठेवला असून त्या शिक्षकांसह संबंधित सर्वांवर कडक कारवाई केली जाईल असंही स्पष्ट करण्यात आलंय. वैभववाडी तालुक्यात 10वी इयत्तेतील कॉपी प्रकरणामुळे पूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्यात खळबळ उडालेली आहे. वैभववाडी तालुक्यात हा प्रकार उघडकीस आलेला आहे. एका 10वीच्या परीक्षा केंद्रावरती हा प्रकार घडला आहे आणि आपण पाहिलं तर कालच या बाबतचे जे वृत्त आहे प्रसिद्ध झाल्यानंतर शिक्षण विभागात याची खळबळ उडालेली आहे आणि अगदी सर्व शिक्षकांचे देखील धाबे दणाणलेले आहेत. वैभववाडी तालुक्यातल्या एका ग्रामीण भागात असणाऱ्या परीक्षा केंद्रावरती हा प्रकार झालेला आणि हा प्रकार जो आहे तो
पेपर तपासणाऱ्या शिक्षकांनी उघडकीस आणलेला आहे. त्यांच्याजवळ पेपर ज्यावेळी तपासणीस गेले त्यावेळी मुख्य उत्तरपत्रिका आणि जोडलेली पुरवणी याच्या दोन्ही याच्यामध्ये जी तफावत होती अक्षरांची, या अक्षर असलेल्या तफावतीमुळे हा प्रकार उघडकीस आलेला आहे. त्या शिक्षकाने 10वी बोर्डाकडे त्याची संबंधित प्रकाराची तक्रार केल्यानंतर हा प्रकार उघडकीस आलेला आहे आणि हे जो प्रकार उघडकीस आल्यानंतर अनेकांचे धाबे दणाणलेले आहेत. जो हा प्रकार घडलेला आहे तो वैभववाडी तालुक्यातील एका ग्रामीण भागातील शाळेत घडलेला आहे आणि त्यात जर आपण बघितलं तर जी उत्तरपत्रिका जी सापडलेल्या आहेत त्या एकूण 9 पेपरपैकी 7 जे पेपर होते त्या 7 पेपरमध्ये ही परिस्थिती जी आहे ती आहे जी अशी आहे की मुख्य पेपर आणि जोडलेल्या पुरवण्या याचे जे अक्षर आहे या अक्षरांमध्ये तफावत आहे. त्यामुळे हा प्रकार जो आहे तो हा उघडकीस आलेला आहे. या प्रकरणी आपण बघितलं तर जो संबंधित विद्यार्थी आहे त्या विद्यार्थ्याचा निकाल देखील परीक्षा विभागाने रोखलेला आहे. त्याचबरोबर या संपूर्ण प्रकरणाची चौकशी देखील आता सुरू झालेली आहे. आपण जर पाहिलं तर वैभववाडीच्या एका टोकाला असलेलं हे परीक्षा केंद्र होतं आणि या परीक्षा केंद्रावरती हा प्रकार घडलेला आहे आणि जो प्रकार ज्या व्यक्तीने केलेला आहे ती व्यक्ती आहे ते शिक्षक असल्याचं देखील समोर येत आहे. सद्यस्थितीत जरी संबंधित विभागाकडून त्या शिक्षक असेल किंवा विद्यार्थ्याचं नाव आहे ते अद्यापपर्यंत स्पष्ट झालं नसलं तरी वैभववाडी तालुक्यात नव्हे तर संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्यात याची जी चर्चा आहे या संपूर्ण प्रकाराची ती सुरू आहे आणि या साऱ्या प्रकारामुळे शिक्षण विभाग मात्र हादरलेला आहे. कारण आपण जर पाहिलं तर परीक्षांमधील गैरप्रकार रोखण्यासाठी शिक्षण विभागाकडून यावर्षीपासून 10वी असेल 12वी असेल या सर्व परीक्षांमध्ये CCTVची यंत्रणा कार्यान्वित करण्यात आलेली होती. मात्र हे सर्व काटेकोर एवढं नियोजन केलेलं असताना सुद्धा कॉपीचा प्रकार करण्यात झालेला आहे आणि तो उघडकीस देखील आलेला आहे. ही जो हा वैभववाडीचा कॉपी पॅटर्न आहे तो हा या सगळ्या आपण बघितलं तर महाराष्ट्रात गाजलेला आहे. कारण शिक्षकानेच ही उत्तरपत्रिका आहे ती विद्यार्थ्याला लिहून दिलेली आहे आणि त्यामुळे जो आपण बघितलं तर म्हणजे विद्यार्थ्यांचे गुण वाढवण्यासाठी हा जो काही प्रकार केलेला आहे तो प्रकार या घटनेमुळे उघडकीस झालेला आहे. आणि या साऱ्या प्रकारात जे कोण शिक्षक असतील ते असलेले केंद्रप्रमुख असतील, सुपरवायझर असतील, त्याचबरोबर इतर जे या संबंधित यंत्रणेत संबंधित जे कोण घटक असतील त्या सर्वांची चौकशी झाली पाहिजे अशी देखील एक या सर्व नागरिकांची असेल किंवा तालुकावासियांची एक मागणी आहे की या सर्व प्रकरणात जे दोषी असतील त्यांच्यावरती कडक कारवाई होणं गरजेचं आहे. कारण आपण जर पाहिलं तर अनेक विद्यार्थी आहेत ते अगदी कष्टाने अभ्यास करून परीक्षा देत असतात. मात्र हे प्रकार असे होत असतील तर त्यांच्यावरती कुठेतरी अन्याय होणार आहे, त्यांच्या पालकांवरती अन्याय होणार आहे आणि हे प्रकार वेळीच रोखले जाणं देखील तेवढंच महत्त्वाचं आहे. या सर्व प्रकरणाची गांभीर्याने दखल आहे ती शिक्षण विभागाने देखील घेतलेली आहे. शिक्षण विभागाकडून संबंधित जे शिक्षक होते त्या पेपरवरती सुपरवायझर म्हणून त्या सर्व शिक्षकांची देखील चौकशी करण्यात आलेली आहे. आपण जर या संपूर्ण परिस्थितीचा जर आढावा घेतला तर आपण पाहिलं तर फेब्रुवारी आणि मार्च महिन्यात ही परीक्षा झालेली होती. एकूण 10वीचे 9 पेपर होते. त्यातील 7 पेपरमध्ये ही जी हे आहे म्हणजे हा जो प्रकार आहे कॉपीचा प्रकार केलेला निदर्शनास आलेला आहे. 2 पेपर होते त्या 2 पेपरमध्ये तरी निदर्शनास हा प्रकार आलेला नाही. त्यामुळे जे या 7 पेपरवरती जे सुपरवायझर होते, केंद्रप्रमुख होते, त्याचबरोबर संबंधित जे कर्मचारी होते त्यांची देखील चौकशी होणार आहे. आज जर आपण पाहिलं तर या घटनेनंतर वैभववाडी तालुक्यातील सर्व शिक्षकांचे या प्रकारामुळे धाबे दणाणलेले आहेत. आज काही शिक्षकांनी वैभववाडी तालुक्यात पंचायत समितीत येऊन पदाधिकारी असतील, अधिकारी असतील यांचे देखील गाठीभेटी घेतलेल्या आहेत. जे संबंधित कोण दोषी असतील त्यांच्यावरती कडक कारवाई व्हावी अशी देखील त्यांच्याकडून मागणी करण्यात आलेली आहेत. सद्यस्थितीत जर या प्रकाराची आपण जर गंभीरता लक्षात घेतली तर शिक्षण विभागाने देखील यावरती कठोर पावले उचलण्यास सुरुवात केलेली आहेत. शिक्षण विभागाकडून देखील असं स्पष्ट करण्यात आलेलं आहे की जे या प्रकरणात दोषी असतील त्यांच्यावरती कारवाई केली जाईल. कोणाचीही गय केली जाणार नाही असं शिक्षण विभागाकडून तरी आता तरी स्पष्ट करण्यात आले. मात्र हा जो प्रकार आहे ह्या प्रकारामागे मोठं रॅकेट असण्याची देखील शक्यता अधिक आहे. कारण हा प्रकार ह्याच वर्षी झाला आहे का की यापूर्वी देखील असे प्रकार या केंद्रावरती होत होते हे देखील पाहणं महत्त्वाचं असणार आहे. तुर्तास इथेच थांबूया. पाहत राहा कोकणचं महाचॅनल कोकण सात लाईव्ह. सुपर बाजार कोऑपरेटिव्ह कणकवली सिंधुदुर्ग जिल्ह्यातील एकमेव वातानुकूलित सुपर बाजार. पत्ता सुपर बाजार मुंबई गोवा हायवे SM हायस्कूल समोर कणकवली.
आपल्या अतूट विश्वासामुळेच आम्ही 25व्या वर्षात पदार्पण करतोय. आंबा बागायतदार संघटनेत RSS आणि काँग्रेस असे आम्ही दोघे कट्टर विरोधी विचाराची माणसं आहोत. या संघटनेत कोणतंही राजकारण करायचं नाही असं आम्ही ठरवलेलं असताना सत्ताधारी मंडळी आंबा बागायतदारांचं आंदोलन चिरडण्याचं काम करतायत असा आरोप आंबा काजू उत्पादक संघटनेचे पदाधिकारी किरण टेंबुलकर यांनी देवगड येथील पत्रकार परिषदेत केलाय. परवाच जी काही सत्ताधार पत्रकार परिषद घ्यायला आली त्या पत्रकार परिषदेवर काय बोलायचं काही मोठं प्रश्नचिन्ह आहे. कारण त्यांनी सुरुवातीला इतका अहंकार सत्तेचा त्यांच्या त्या पत्रकातून दिसून आला की गल्लीपासून दिल्लीमध्ये स्वतःला 100% समजला आणि इतका अहंकाराची भाषा की प्रथमतः या आंदोलनात चिरडण्यासाठी त्यांनी काय काय प्रकार केले सुरुवातीपासून हे सर्व आंबा बागायतदारांना न्याय आहे. हे आंदोलन होता कामा नये याचे विशिष्ट कुठची त्यांनी बाजू सोडली नाही. शेतकऱ्यांमध्ये संभ्रम निर्माण करण्याचं काम केलं. असं असताना मला खरोखरच खंत वाटते की माजी आमदार अजित गोपटे साहेबांचे की तुम्ही इतके हतबल झालात का. कारण या मतदारसंघाचा इतिहास आहे आणि सुदैवाने मी एका पक्षाचा पदाधिकारी आहे गणेश असते पण काका ही RSS आणि RSS काँग्रेस आम्ही कट्टर वेगळ्या विचारांची माणसं आहोत. पण तरी सुद्धा या संघटनेत कोणतेही राजकारण होता कामा नये याची खबरदारी आम्ही प्रत्येकाने त्या वेळी घेतलेली आहे. असं असताना आम्ही कधीच काकांचा शब्द आल्यानंतर काका मला प्रत्येक राजकारण होऊन देऊ नका आणि तो काकाचा शब्द आम्ही प्रत्येक त्या ठिकाणी पाळलेला आहे. असं असताना कोणतरी यायचं आणि ते पिठाचा काय टाकून घालायचं काम जे काही सत्ताधारी मंडळी करतायत याचं उत्तर नियती नक्कीच देईल. पण दुर्दैवानं म्हणावं लागेल की 100% तुम्ही असताना सुद्धा तुमच्या विचाराचे मुख्यमंत्री त्या ठिकाणी आहे. 3 महिने होऊन सुद्धा मुख्यमंत्र्यांच्या तोंडातून एकही चक्कार शब्द आपण आंबा बागायतदारांबद्दल बोललेला दाखवा. म्हणजे तुम्ही फक्त या ठिकाणी पत्रकार परिषद घ्यायच्या जे शेतकरी आंदोलन करतात त्यांना चिरडण्याचं काम करायचं. तुमची ही ताकद आहे ती सगळी निदान मुख्यमंत्र्यांजवळ वापरा. मुख्यमंत्र्यांना सांगा की देवगडात अशी परिस्थिती आहे. एक तुमची उंची किती समजायची म्हणजे तुम्ही साधं मुख्यमंत्र्यांसोबत बोलू शकत नाही. इथे पत्रकार परिषद घेऊन तुम्ही मोठमोठ्या बाता करू शकता. आमची विनंती आहे याच्यात कोणतेही राजकारण नाही आणि राजकारण जर करायचं असतं तर पहिल्या दिवशी सन्माननीय साटम साहेब त्या साहेब नव्हते त्या मेळाव्याला पहिल्या मेळाव्याला आम्हाला बागायतदारांच्या सन्मानित साटम साहेब त्या ठिकाणी उपस्थित होते. साटम साहेबांना आम्ही काकांच्या अध्यक्षांच्या आदेशाप्रमाणे त्यांनाही व्यासपीठावर घेतलं. आम्हाला तर राजकारण करत असतं त्याच वेळी त्यांना विरोध केला असता. पण कुठेतरी आपलं होत असलेलं कमीपणा हे कुठेतरी दडवण्यासाठी कुठेतरी त्याला राजकीय वळण लावायचं उभा करू आमची विनंती तुम्ही हे पाप करू नका. कुठेतरी शेतकऱ्यांचा आवाज आज शेतकरी आता कुठेतरी जास्त धड शेतकऱ्यांना पोहोचायला लागले कारण आता सीझन संपत आले. औषधांचे भविष्याची देणी आहे कामगारांचे पगार आहेत. आज जे काही आम्ही आपापल्या शेतकऱ्यांची काही म्हणजे माहिती घेतोय अक्षरशः शेतकरी अडचणीत असताना सुद्धा तुम्ही त्याच्यात राजकारण करण्याचं पाप करताय. याचं कुठेतरी तुम्हाला निधीला उत्तर द्यावं लागेल आणि तुम्ही जाहीर करा जे काही सरकारने बळा गोपटे साहेबांना सांगायचं की तुम्ही सगळी पत्रकार परिषद ही मंडळी होती त्यांना सांगायचं आहे सरकारने एवढं शेतकऱ्याला फसवलंय की जी काही विम्याची रक्कम परवा त्यांनी अधिवेशनात जाहीर केली. गेल्या वर्षी आमच्या सर्कलला मला स्वतःला गेल्या वर्षी एकतरी 70,000 रुपये नुकसान भरपाई मिळाली गेल्या वर्षी आणि या वर्षी कदाचित निकष बघितले वातावरण बघितलं तर 100% विमा त्या ठिकाणी मिळायला पाहिजे होता आणि मिळेल अशी परिस्थिती आहे. पण सरकारने तेही बंद करून टाकून 42,000 रुपयावरती आणून ठेवलेलं आहे. म्हणजे यंदाही शेतकऱ्याचं नुकसान अशा गोष्टी समोर असणार तुम्ही त्या मुख्यमंत्री मंडळीशी बोला की निदान विमा तरी त्या शेतकऱ्याला 100% द्या. असं न करता तुम्ही त्याला राजकीय वळण लावताय. म्हणजे अक्षरशः तुमची तिथे मुख्यमंत्री आम्ही मागच्या पत्रात बोललो की मुख्यमंत्री माझ्या माहितीप्रमाणे मुख्यमंत्र्यांनी कोकण हे नकाशावरून काढून टाकलेला आहे आणि तोच आज पुन्हा त्याची पुनरावृत्ती परवा ज्या मुंबईत जो मोर्चा झाला मुंबई लढण्यासाठी की मुंबई निर्माण करण्यासाठी कोकणचं खूप मोठं योगदान आहे. कोकणच्या लोकांनी तिथे रक्त दिलाय. त्या रक्त सांडलेल्या भूमी कोकणचं MH7 दिसल्या कोकणी माणूस दिसल्यानंतर जे काही धडपकड करत होते तो खरोखरच अक्षरशः वाईट वाटलं की आपण महाराष्ट्रात राहतोय की दुसऱ्या राज्यात गेलोय. कारण इतके वेळ प्रवास करतोय मुंबईत जाणार वेगळं आपली माणसं आपली मुंबई वाटते. पण परवाच्या आंदोलनात बघितल्यानंतर कुठेतरी आम्ही परदेशात गेलो होतो की काय अशी अवस्था त्या ठिकाणी होती. पण त्याबद्दल हे चकार शब्द बोलायला तयार नाहीये. तुम्ही गृहमंत्र्यांना एवढं सांगितलं पाहिजे होतं की आपली लोक कोकणातली येत आहेत तिथे त्यांचा मान सन्मान ठेवून त्यांना काहीतरी लोकशाही मार्गाने आंदोलन करू द्या. गोड जरी केलं असतं तरी शेतकरी तुमचे आभार मानले असते. पण त्याच्याने तुम्ही अपयशी ठरलात त्याबद्दल
तुम्ही आता शेतकऱ्यांच्या बाजूने या, नाहीतर येणारा काळ, येणारी परिस्थिती आणि याला शेतकरी त्यावेळी उत्तर तुम्हाला योग्य वेळी देईल. एवढंच आहे. शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. सिंधुदुर्गात केमिस्ट ड्रगिस्ट असोसिएशनचा भव्य मोर्चा, मेडिकल कडेकोट बंद. सिंधुदुर्ग शिक्षण क्षेत्रात खळबळ, गुरुजींनीच सोडवला पेपर. आणि सिंधुदुर्ग तळाशी उभारलं जाणार आर्टिफिशियल रीफ अंडर वॉटर म्युझियम. बातमीपत्रात वेळ झाली इथेच थांबण्याची. पादरा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण साधलाय. धन्यवाद.